आणि यानंतर स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. हायकोर्टाने एक मत व्यक्त केलंय, स्पर्धा परीक्षा मराठीत घेण्याविषयीचं धोरण ठरवा असं हायकोर्टाचं म्हणणं आहे. औरंगाबाद खंडपीठानं राज्य सरकारला तसे निर्देश दिलेत. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाला पडताळणी करण्याचे सुद्धा आदेश देण्यात आलेले आहेत. डॉक्टर कृष्णा केंडे आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. कृष्णा, हायकोर्टाचं नेमकं म्हणणं काय आहे, काय मत नोंदवलं गेलंय? हायकोर्टाने या ठिकाणी स्पष्ट असं म्हटलंय की स्पर्धा परीक्षा मराठीत घेण्याविषयीचे धोरण लवकर ठरवलं पाहिजे. भाषा संचलनाच्या माध्यमातून पुढील काळात प्रत्येक परीक्षा मराठीतूनच घेण्याचं जे राज्य शासनानं ठरवावं असं देखील म्हटलेलं आहे. या सगळ्या अनुषंगानं पुढील तारखेला शपथपत्र दाखल करावं हे देखील कोर्टानं म्हटलेलं आहे. यामुळे ज्या स्पर्धा परीक्षा आहेत त्या मराठीतून घेण्याबाबत सरकार विचार करेल अशा प्रकारची आशा आपण करूया. मात्र औरंगाबाद खंडपीठाने अशा प्रकारचं धोरण ठरवल्यामुळे स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांना निश्चितच या सगळ्यांचा फायदा होणार आहे. प्रज्ञा, कृष्णा, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.